हाय गाइस, तर बघा मी आलेली आहे पार्लरमध्ये. आज छान पैकी ब्लीच करणार, वॅक्स करणार आणि आयब्रोज करणार आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसं आज ब्लीच आणि आयब्रो वगैरे करणार आहे. तर चला बघूया सगळ्यांनी. हाय युट्यूब फॅमिली, गुड आफ्टरनून सर्वांना. चला आता मी बसते आहे फायनल वॅक्स करण्यासाठी. पहिलं मी वॅक्स करणार आणि नंतर मग ब्लीच करणार. या काकू, चला आमच्या मॅडम येणार आहेत. आमच्या मॅडम बघा, तुम्ही बघू शकता कसं करतात आमच्या मॅडम वॅक्स. अयो खूपच गरम मी गौरी गणपतीला केलं होतं मी तेव्हापासून केलं. बेस्ट खरंच छान. पण मागचं पण टाकू, मस्त छान पाहिजे.
आता काय ब्लीच करायचं, फेशियल करायचं, बस बस झालं दीदी. फायनली ब्लीच झालेला आहे, करून बघा चेहऱ्यात काही बदल वाटतोय का. आता मस्त आयब्रो करत आहे, आयब्रो बघत फ्रेश वाटायला लागले एकदम.
तर बघा माझ्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय का। तर मस्त छानपैकी ब्लीच केलेला आहे मी, हे बघा ब्लीच केलं आणि मस्त छानपैकी आयब्रोज केले आणि वॅक्स पण केलं। मला बरेच जण म्हणले पार्लरमध्ये जायचं गरज नाही आहे मॅम, पण मी फेशियल वगैरे नाही केलं, मी फक्त ब्लीच केलं। आणि आता पुढच्या लॉगमध्ये भेटूया, पुढच्या लॉगमध्ये असणार आहे मेहंदीचा, तर नक्की सर्वांनी बघायचं आणि कमेंट करून सांगायचं मला आजचं माझं कसं वाटतंय तुम्हाला लुक। आणि सर्वांना बाय।